हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय। आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो। तर आपल्या देवीची नवरात्र सुरू आहे। नवरात्रीमध्ये देवीच्या खूप साऱ्या सेवा आपण करतो, तर त्यातलीच एक सेवा जी आहे जी मला करायची होती आणि राहिलेली होती, तर आजची 6वी माळ होती आणि 6व्या माळेला मी ही सेवा केलेली आहे, ती म्हणजे कुंकुमार्चन। तर कुंकुमार्चन हे आपण कुंकुवाने करतो आणि कुंकू कसं व्हायचं काय ह्याची सुद्धा व्हिडिओ आपण नेहमीच बघतो आणि देवीची सर्वात आवडती सेवा आहे। पण त्या अगोदर आपण डायरेक्टली कुंकुमार्चन न करता त्याचा अभिषेक वगैरे करून घ्यायचा आणि नंतरच कुंकुमार्चन करायचं। तर चला मी जल अभिषेक आणि जो पंचामृताचा अभिषेक आहे आणि जो चंदनाचा सुद्धा आहे तो सुद्धा केलेला आहे। तसेच आपलं धूप दीप अगरबत्ती सुद्धा लावून घेतलेली आहे। त्याचबरोबर एक तुपाचा दिवा सुद्धा इथं मी लावून घेतलेला आहे आणि तुपाचा दिवा आपण देवीला ज्यावेळेस लावतो त्यावेळेस एक लांबकी फुलवात करून लावायचे आहे। आणि ज्या वेळेस आपण आपल्या देवता पुरुष देवतेला आपण तुपाचा दिवा लावतो त्यावेळेस आपल्याला एक फुलवात करून लावायचा आहे। तर चला असो, इथं आपल्याला 108 वेळा कुंकुमार्चन करायचं आहे। तर त्यासाठी तुम्ही ओम लक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणायचा आहे। त्याचबरोबर श्री सुक्तम पाठ लावायचा आहे। तर चला मी श्री सुक्तम पाठ लावलेला आहे आणि मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन हे केलेलं आहे। कुंकुमार्चन तुम्ही देवीच्या टाकावरती करू शकता, श्रीयंत्रावरती करू शकता, देवीच्या मूर्तीवरती सुद्धा करू शकता आणि तुमच्याकडे काहीच नसेल, तुमची खरंच इच्छा असेल तर तुम्ही एक देवीच्या नावाची सुपारी घेऊन त्यावरती सुद्धा करू शकता। तर चला बघा, आजचा 7वा दिवस आहे आणि 7व्या दिवशी धन एकदम छान असं आलेलं आहे। मस्त हिरवगार दाट आणि उंच वाढलेलं सुद्धा भरपूर आहे। त्यामध्ये मी आज झेंडूच्या फुलाची माळ घातलेली आहे आणि आजचा जो रंग आहे तो निळा रंग आहे। निळ्या रंगाची रांगोळी प्रतीक्षाने काढलेली आहे। प्रतीक्षाने ह्यावेळेस प्रत्येक दिवशी प्रत्येक रंगाची रांगोळी काढलेली आहे। आणि इथे मी काय केलेलं आहे तर इथे बटाट्याची आमटी केलेली आहे, जे की थोडीशी भगरीचं पीठ आणि शेंगदाणे जे आहेत ते मिक्सरला एकदम बारीक ओलं वाटून तयार करून केलेले आहेत आणि ते भगरीच्या 4 भाकरी केलेल्या आहेत। मी भाकरी वगैरे उपवासात नाही करत, पण आता मुलींनी उपवास धरल्यामुळे मला त्यांच्यासाठी फराळाचं बनवावंच लागतं। नसता मी जे असेल ते फराळाचं खाते। एखाद्या वेळेस रताळ्याचा शिरा वगैरे, बटाट्याचं चिप्स वगैरे, शेंगदाणे वगैरे आणि फराळ भगर वगैरे जास्त प्रमाणामध्ये करते। साबुदाणा खिचडी सुद्धा टाळते होईल तेवढं। तर चला असो, मुलींच्या नादाने का होईना पण फराळाचं मी बनवत आहे, कारण मुली आहेत, मुलींना जसं आपण मोठे हे करतात दमदारपणे उपवास पकडतात त्या पद्धतीने मुलींना नाही जमत तेवढा। आणि कसं असतं ना, इच्छा आहे, इच्छा असताना सुद्धा करू नका म्हणणं हे सुद्धा आपल्याला पाप आहे। तर चला असो, धरलेला आहे। एक जणीनं प्रतीक्षानं 5 दिवसामध्ये सोडला आणि तनुजानं मात्र ठेवलेला आहे। आणि इथे मी तुम्हाला राजगिऱ्याच्या दशमीची जी रेसिपी आहे ती दाखवत आहे। इथं सर्वप्रथम काय केलेलं आहे, राजगिरा जो आहे तो आपण काय करायचा आहे, भाजून घ्यायचा आहे आणि छान अशा लाह्या होतात बघा ह्याच्या, एकदम जशा आपण ज्वारीच्या लाह्या करतो तसेच जे आपण पॉपकॉर्न वगैरे पण करतो ना त्या पद्धतीच्या ह्याच्या ज्या लाह्या आहेत त्या बारीक प्रमाणामध्ये होतात, पण छान होतात, एकदम तडतड तडतड अशा हे होतात बघा। टाकल्याबरोबर ज्यावेळेस आपली कढई तापलेली असते ना त्यावेळेस पटपट होतात आणि जास्त वेळेस आपण कढई हे करून ठेवली हलवतच राहिलो तर वरच्या फुटतात आणि खालच्या करपतात, त्यामुळे त्यांना सारखं हलवावं लागतं। तेच हलवलेलं जे हे राजगिऱ्याच्या लाया आहेत त्या आपल्याला काय करायच्या आहेत, मिक्सरला बारीक करून घ्यायच्या आहेत। तर एकदम गरम नाही काढायचे आहेत, आपल्याला थोडंसं थंड झाल्यावर काढायचे आहेत। आणि हे मिक्सरला बारीक केल्याच्या नंतर जसं आपलं ह्याचं भगरीचं पीठ असतं त्या पद्धतीने ह्याचं सुद्धा पीठ होतं। पण ह्याच्यामध्ये कसं असतं ना, कस जी म्हणतो ना आपण ती नसते जास्त प्रमाणामध्ये, पण टेस्टला छान लागतं। आणि कस म्हणजे जसं की आपण एखादं पीठ व्यवस्थित नाही आलं, जास्त जाड प्रमाणामध्ये आलं तर त्यावेळेस आपण काय करतो, त्यामध्ये गरम पाणी घालतो। तसंच ह्या पिठामध्ये सुद्धा गरम पाणी ज्यावेळेस घालून तुम्ही मळता ना त्यावेळेस ह्याच्या जे दशम्या आहेत ना त्या छान येतात।
तर इथं ह्या दशमीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, जशी आपण पुरणाची पोळी करतो ना त्या पद्धतीने ह्याला शेंगदाणा आणि गूळ याचं मिश्रण करायचं आहे, सारण करायचं आहे आपल्याला आणि ते ह्यामध्ये भरवायचं आहे। पण देवीच्या उपवासाला तिळ चालतात त्यामुळे मी तिळाचं आणि गुळाचं केलेलं आहे। आपल्या गौराईसाठी मी करंजा करायच्या होत्या, त्यासाठी तीळ आणलेले होते, पण तर त्या करंजा काही मला बनवणं नाही झाल्या, त्यामुळे त्या राहिलेल्या होत्या। तर तेच तीळ मी आज यूज केलेले आहेत। इथे मस्त तिळाचं आणि गुळाचं सारण करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये गरम पाणी आपण घातल्यामुळे हाताला भाजतं, त्यामुळे जसं आपल्याला भाजू नये याची काळजी घेत घेत ही कणिक आपल्याला काय करायची आहे, मळून घ्यायची आहे। थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे आणि जसं त्यामध्ये पाणी बसल त्या पद्धतीने आपल्याला कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे। तरी ते कणिक वगैरे जी आहे ती मी मळून घेतलेली आहे। हे बघा थोडं गरम पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि मळून घेतलेली आहे। तरी ते कणिक वगैरे मळून झाले की लगेच मी काय केलेलं आहे, आपलं जे सारण आहे ते तयार करून घेतलेलं आहे आणि लगे हाती ते काय केलेले आहेत, आपल्या ज्या दसम्या आहेत आपण नेहमी ज्या करतो त्या भाकरी आणि उपवासाच्या ज्या करतो त्याला दसमी असं म्हणतात। तरी ते बघा छान लाटत आहे, इथे कुठेही चिटकत वगैरे नाहीये कोळपाटाला वगैरे सुद्धा आणि ह्याच्या खाली आपल्याला काही घ्यायची सुद्धा गरज नाहीये, बेलण्याला सुद्धा लागत नाही। हां, बेलण्याला लागू शकतं, कोळपाटाला सुद्धा लागू शकतं। हे भरपूर प्रमाणामध्ये चिकटपणा येतो ज्यावेळेस आपण ह्याला गरम पाण्यामध्ये कणिक मळतो त्यावेळेस, कारण गरम पाणी टाकल्याच्या नंतर ह्याला भरपूर अशी चिकटपणा जो आहे ना तो येतो। त्याचा शिरा बनवता येतो, लॅप्सी बनवता येते, तसेच लाडू सुद्धा बनवता येतात। मी लाडू सुद्धा एका व्हिडिओमध्ये बनवून दाखवलेले आहेत आणि इथे बघा मस्त असं सारण भरलेलं आहे आणि छान पद्धतीने बघा कशा पोळ्या जी आहेत ना फुगतात सुद्धा ह्याच्या पोळ्या आणि ह्याच्यासोबत तुम्हाला काहीही सर्व करायची गरज नाहीये, तुम्ही अगदी तशाच सुद्धा खाऊ शकता आणि तुम्हाला हवा असेल तर तिखट भाजी सुद्धा तुम्ही ह्याच्यासोबत करू शकतात। आणि ह्या राजगिरीच्या दसम्या आहेत ना त्या आमच्या इथं सर्वांना आवडतात। तर तुम्ही ही रेसिपी जर आवडली तर नक्कीच ट्राय करून बघा, खूप सोपी आहे। आपल्याला जोपर्यंत आपण कुठलीही गोष्ट करून बघत नाही तोपर्यंत आपल्याला येत नाही। तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा। आरती होती आज 900 रुपयाला, चला आरती करू।